guys. This is bright sunny morning and a beautiful environment nearby. We can see some fog also at last. At this point there is some fog. This is natural beauty of a village. You can hear the birds and all creatures. Here is Arav. Very beautiful morning, bright morning. ही सगळी जी झाडं दिसत आहेत ती सुरणाची झाडं आहेत. युजली आपण सुरण खातो, भरपूर लोक सुरण खातात, पण सुरणाचं झाड कसं दिसतं हे लोकांना माहिती नसतं. सो आय एम शोईंग दिस थिंग. दिस इज सुरण. इंग्लिशमध्ये याम. इट इज कॉल्ड एज अ याम. हे अरडूस आहे. आता ह्या अरडूशाला इंग्लिशमध्ये काय बोलतात ते मला नाही माहिती आहे, पण आपण हा अरडूसाचा पाला खोकला ह्याच्यासाठी वापरला जातो. ह्याचा काढा काढला जातो आणि आपण पितो. त्याच्यामुळे खोकला, मेजरली खोकल्यासाठी, आणि जर काही जंत असतील पोटामध्ये, कृमी, त्याच्यासाठी ह्या पानांचा उपयोग केला जातो. हे जंगली झाड आहे, पण आमच्या इथे आम्ही लावून ठेवलेलं आहे एक आमच्या पर्सनल यूजसाठी. हे झाड आहे कोनफळ. आता कोनफळला इंग्लिशमध्ये काय बोलतात ह्या गोष्टीबद्दल मला काहीच आयडिया नाही आहे, पण हा कंद आहे आणि हा एवढा मोठा झालेला आहे की हे नारळाच्या झाडाच्या संपूर्ण वेढून गेलेलं आहे, अगदी वरपर्यंत. हे कोनफळ जेव्हा आपण काढू ते आता तुम्ही बघा, इथे खाली त्याचा वेल आहे. हा, हे कोनफळाचं हे आहे, हे पान, हे कोनफळ आहे. हा जेव्हा आपण वेल म्हणजे कोनफळ जेव्हा खोदायला घेऊ तेवढा वाढलेला आहे. इथे तो दिसत नाही आहे टेंटेटिव्हली. इथे खाली जर खोदलं तर आपल्याला साधारण 5 ते 6 किलो कोनफळ निघेल. आणि तो जुना झाला आहे. जेवढा जुना होतो तेवढा त्याच्यातून खालून कंद तेवढा जास्त निघतो. क्लोज लुक देतो पानाचा. हा आहे कोनफळाचं झाड. कोनफळाचं झाड आहे. सो दिस इज अनदर युजफुल प्लांट. दिस इज लेमन ग्रास which we put into tea. वाह, क्या बात आहे. काय सपासप चढला वरती. ह्या काढल्या सुपाऱ्या. अरे वा, उतरवल्या. व्हेरी गुड, व्हेरी गुड.
मस्तच. एका मिनिटाचं काम.